नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. तर आता मी चालली आहे, जे आताचं घर आहे त्याच्या आधी आमचं एक जुनं मातीचं घर होतं, तिथं त्या ठिकाणी मी चालली आहे. आणि त्या ठिकाणी एक मामा मामी आम्ही म्हणायचो, त्यांच्या घरी मी चालली आहे बिस्किट पुडा घेऊन. तर बिस्किट पुडा असं काही नाही, पण भेटायला मी आल्यावर जाते. तर मी आता चालली आहे, तर दाखवते मी तुम्हाला तिथलं वातावरण कसं आहे, म्हणजे तिथं कसे राहतात, तिथली झाडं आणि तिथलं सगळंच काही दाखवेन थोडंफार. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका. कुठे चाललीस? कुठे नाही? ओके. खाली बसा मग. घुलीसाठी बरी होती. अरे ग, कशी असे मम्मी? कशा समजा काय येत नाही. फोनच उठली नाही, उठली नाही. मंडळी, अगोदर आम्ही इथं खेळायचो, या माडांच्या झाडाखाली आम्ही खेळायचो. खूप भारी वाटायचा. आता खूप असं सगळं जंगल टाईप झालंय, होऊ शकतं हे, पण या पाठीमागे आम्ही असं पूर्ण खेळायचो. हा, हे बघ. तर मंडळी, हा जो दगड आहे ना, या दगडावरती आम्ही आमचे कपडे धुवायचो. आणि इथं पाण्याची टाकी होती, इथं पाण्याची टाकी, या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी यायचं.
आणि हे चिकूचं झाड, चिकू पण खूप लागलेत. पण इथं आम्ही या चिकूच्या झाडाखाली हे सगळं साफ करून इथं बसायचो वगैरे. आणि इथं पूर्ण अशी आंब्याची झाडं होती मंडळी. पूर्ण अशी आंब्याची झाडं आहेत अजूनही, पण ते सगळं जंगल वाढल्यामुळे आता काय एवढं दिसत नाहीये. तर हे बघा, इकडे बघा, तिथून येऊ नको, व्यवस्थित बघू. वा, खुशीने काय आणलं? वा, फुलं आणलं. ओके. तर मंडळी, आता मी तुम्हाला दाखवते की आमचं जे जुनं घर होतं ते कोणत्या ठिकाणी होतं. तेव्हा एकदम असं कौलारू घरं किंवा प्लॅस्टरची घरं वगैरे नव्हती, फक्त मातीची घरं होती. आणि आमचं पूर्ण प्रॉपर मातीचं घर होतं. खूप भारी वाटायचं. पावसात खूप थंडावा मिळायचा आणि गरमीतही अजिबात गरम होत नव्हतं तेव्हा. तर चला या दाखवते. आता प्रॉपर दिसणार नाही, पण आहे जागा ती दाखवते. चला बघा. अरे कुठे आहे तो कढीपत्ता? मला पुढे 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 आहे. हा, पुढे जा पुढे. नको मला कढीपत्ता. सगळं जंगल झालं. तुझी बहीण जाता कडीपत्ता काढा. ते पण तिकडे आहे कढीपत्ता. तुझी बहीण जाता कडीपत्ता तर काढा. मंडळी, आता मी इथूनच दाखवते तुम्हाला, कारण बघू शकता की इथं पूर्ण असं वेली वगैरे आहेत, त्यामुळे पुढे जाता येत नाहीये. पण हे 2 माड दिसत आहेत ना, इथला एक आणि इथलं काजूचं झाड, फणसाचं झाड आहे. तिथं आमचं घर होतं मातीचं, एक छोटंसं अंगण आणि समोर 2 माडाची झाडं आणि बाजूला फणस, असं खूप छान घर होतं. त्यानंतर 2013 मध्ये आम्ही दुसरीकडे घर बांधायला गेलो, तिकडे आता आम्ही राहतोय. पण इथल्या काय आठवणी मनातून जात नाही. खूप भारी वाटतंय. जेव्हा जेव्हा मी सुट्टीला येते तेव्हा इथं येतेच मी. आणि इथून घर नसलं तरी आठवणी आहेत. सो इथं आल्यावर आठवणी अशा कशा ताज्या होतात. खूप भारी वाटतंय. बाळा खाली बघ, खाली चांगला नाही जात. कडीपत्ता हा बघा, सुयश आहे, एक त्याला फुसवलंय त्या काट्यामध्ये. अगं ते कशाला पाहिजे? हा कढीपत्ता नाहीये. खुशीने हा बघा, हा कढीपत्ता म्हणून पान काढलं येतो मोठं. कढीपत्ता दाखव. कढीपत्ता दे. थांब, आता काटे लागतात. कडीपत्ता दे नंतर. हा बघा कढीपत्ता. ह्याचा वास अप्रतिम आहे. म्हणजे लांबूनही जरी धरला ना तरी वास येतोय, एकदम सुवासिक वास येतोय. आता ह्याचं मला एक झाड पण दिसले, ते पण काढायला लावते याला. काय वाटलं का गाव तू? कुठचं हे? हा? नाही यायचं म्हणून. बघा मंडळी, सुयशला आम्ही सांगितलं की कढीपत्त्याचं हे एक्स्ट्रा आलेलं झाड काढ, तर त्याने मुळात सकट काढलंय. बघा, हे आता कसं लावणार? मग काय अर्ध तोडून आणायचं? काय सांगायचं या पोराला? काय मग अर्ध तोडून हे करायचं? माझ्याकडे टगरचं फुल हा, सूर्यफूल पण हा. थोडा वेळ सूर्य होतो म्हणून असा झाला, असं नाहीतर असं असणार. बोट मार. वरचं हा बघा फणस. हा वटपौर्णिमेसाठी आम्ही हा फणस मानवाला देतोय. पाहूया करा कसा फणस वर कसा कोण काढायचा चढणार? तो. तुला चढवणार. खायची गोष्ट.
कापू की रसा कापू याच्यात घरे बघ ना एवढेच आहोत. आ, मग बघित राहू तू. असं नाही. तुमच्यावर नाही हो. हा फणस बघा, मोठा मोठा फणस. दे सुयशकडे. प्लास्टर काढू कधी बनवलेली या 4 तारखेला सांगितले. 4 तारखेपर्यंत हास मा हो हो नाही 1 तारखेला जातो. किती 1 1 तारखे हो. देवाचे किचन हा किचन. ही देवाची रूम ही बेडरूम पैसे ठेव ही बेडरूम ना म्हणजे इथं पैसे ठेवू बरोबर पैसे ठेवू बेडरूम म्हणजे पैसे ठेवू ऐकत बसा पैसे काढले इथं बसा. पैसे काय आहे? टॉयलेट असंच हो. मस्त वाटतं. ह्याला पाहून मस्त वाटतं. नाही बरं ना बघा ती छान अशी रूम आहे गावाकडचं घर. आमच्या कोकणात अशी घरं असतात. तर त्याची असं छान असं छोटंसं घर आहे. आपण नंतर परत येणार आहोत तेव्हा या घराचं पूर्ण छान वातावरण असणार आहे. तेव्हा आपण छान कलरफुल घर बघू. आता आम्ही घरी जातोय. तुझी घरची तुळस दाखवतोस माझ्या घराची तुळशी बघतीच आहे. झूम कर तिकडे तर जाईल. ती बघा ग्रीन कलरची खटारी फूल. अरे नको जाऊ आता तिकडून. हे बघ इथं आमचं अंगण होतं हे इथपर्यंत आणि हे तिथं तुळस होती. खाली उतर. नगर बोललेला चल बाय बाय. आता परत भेटा. लहानपणापासून मी या मामीकडे वाढलंय, खाल्लंय, सगळं काय केलंय. आठवण येता लांब गेला की. पण जेव्हा येतोय तेव्हा मामी भेटाक नक्की येतोय. होय बाई आता चल मग येतो. काळजी हो हो.